दिनांक 17 सप्टेंबर ते 18 सप्टेंबर रोजी पोलीस स्टेशन पाचपावली हद्दीत कमाल चौक येथील फिर्यादी मनोज प्रभाकर बोबडे यांच्या सुरभी ज्वेलर्स नावाच्या दुकानात एक अनोळखी आनंद नावाच्या इसमाने येऊन फिर्यादीस ब्रेसलेट व बिल दाखवून ते सोन्याचे भासून ब्रेसलेट गहाण ठेवले व फिर्यादीकडून 1,60,000 रुपये नगदी घेतले. याच प्रकारे फिर्यादीच्या दुकानासमोर असलेले करण कोठारी यांचे खुशाल ज्वेलर्स येथे ब्रेसलेटचे बिल दाखवून गहाण ठेवून 1,50,000 रुपये घेतले. नंतर फिर्यादीला शंका आल्याने त्यांनी ब्रेसलेट व बिलाबाबत खात्री केली असता ब्रेसलेट सोन्याचे नसल्याचे समजले. आरोपीने फिर्यादीचा विश्वासघात करून फसवणूक केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन पाचपावली येथे पोलीस उपनिरीक्षक ढाकुळकर यांनी आरोपीविरुद्ध गुन्हा नोंदवलाय. पोलीस स्टेशन पाचपावली येथे अपराध क्रमांक 1185/22 कलम 468 471 420 भादवीनुसार गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील फिर्यादी मनोज प्रभाकर बोबडे वय 55 वर्षे राहणार प्लॉट नंबर 162 अमन विला हनुमान नगर महात्मा गांधी गार्डनजवळ पोलीस स्टेशन अजनी नागपूर यांचं पोलीस स्टेशन पाचपावली हद्दीमध्ये चांभारनाला चौकाजवळ ज्वेलर्सचं दुकान आहे. सुरभी ज्वेलर्सच्या नावाने त्यांचं दुकान आहे. त्यांच्या दुकानामध्ये एक संशयित इसम आला होता दिनांक 17/9/2022 रोजी संध्याकाळी 6 ते 7:45 दरम्यान तो इसम आला होता आणि त्या इसमाने स्वतःकडे एक ब्रेसलेट होतं. तो ब्रेसलेट त्या ज्वेलर्सला दाखवलं आणि सांगितलं की मला फ्लॅटची किस्त फ्लॅटचे पैसे भरायचे आहे आणि त्यासाठी मला हे ब्रेसलेट गहाण ठेवायचं आहे आपल्याकडे. तर मला हे ब्रेसलेट गहाण ठेवून आपण 5.5 तोळ्याचं जवळपास ब्रेसलेट आहे. त्यांनी त्याकरता त्यांनी नाशिकच्या एका श्रीकृष्ण ज्वेलर्स नावाच्या एका दुकानाची पावती पण त्यांना दाखविली. त्यामुळे ज्या ज्वेलर्सचा त्यांच्यावर विश्वास बसला त्यांनी ज्वेलर्सने त्याला सजेस्ट केलं की तू गहाण ठेवण्यापेक्षा विक, परंतु विकायला तो तयार झाला नाही आणि ते ब्रेसलेट त्यांनी गहाण ठेवून त्याला 1,60,000 रुपये त्याच्याकडून घेतले ज्वेलर्सकडून आणि तो तिथून निघून गेला. त्यानंतर सलग 2-3 दिवस पाचपावली पोलीस स्टेशन हद्दीतील सराफा लाईन, त्याचप्रमाणे जरीपटका पोलीस स्टेशन हद्दीतील सराफा लाईन, धरमपेठ सराफा बाजार तसंच इतवारी सराफा बाजार या सगळीकडे हा संशयित इसम फिरून त्याच्याकडे असलेले ब्रेसलेट आणि ते बिल दाखवून त्या ज्वेलर्स लोकांना कन्व्हिन्स करायचा की हे माझ्याकडे ब्रेसलेट आहे, मला पैशाची अत्यंत गरज आहे आणि हे सोन्याचं आहे 5.5 तोळे जवळपास आणि हे तुम्ही गहाण ठेवून घ्या. कोणी त्याला ज्वेलर्सनी म्हटलं की आम्ही गहाण ठेवत नाही, आम्ही विकत घेतो तर तो विकायला तयार नसायचा. मी एका महिन्यात तो सोडून घेईल ब्रेसलेट तुम्हाला तो तर तो विकायला तयार नसायचा मी एका महिन्यात तो सोडून घेईल ब्रेसलेट तुम्हाला पैसे परत करून असं त्यावर त्यांनी एक्सप्लेनेशन देत होता.